आज पवन करवर सारख्या ओबीसी समाजाचे नेते व धनगर मराठा समाजाचा कधीही वाद होऊ नये म्हणून पवन भाऊ करवर यांनी प्रयत्न केला आणि काही दलाल लोकांनी पवन करवर भाऊवर आज जो हल्ला केला, शाई फेक केली, म्हणून सकल मराठा समाजातर्फे पवन भाऊवर आज दुग्धाभिषेक करून आम्ही त्यांना दुग्धाभिषेक करत आहे। पवन भाऊ, तुम्ही जे ही इडा उचललेला आहे, मराठा ओबीसी वाद होऊ नये, मराठा धनगर वाद होऊ नये, याचाच अखंड पुढे चालत राहो आणि लवकरच गोकुळनगर चौकात निर्मल सोसायटीत पवन भाऊचा सत्कार करतोय। कुणाच्यात हिंमत आहे पवन भाऊचा तिथं आडवा शाय टाका, या तारीख वेळ काळ ठरवू। पवन भाऊ सारख्या सच्च्या माणसावरती जर तुम्ही हल्ला करत असाल, तुमचा निषेध करतो आणि पवन भाऊ सारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे अख्खा महाराष्ट्रातील मराठा समाज उभा आहे, म्हणून पवन भाऊचा आम्ही दुग्ध अभिषेक आणि दुधाने अभिषेक करत आहे। पवन भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है। पवन भाऊ, तुमच्या मागे अख्खा मराठा समाज आहे। मराठा समाज अशा 18 पगड जातीतील लोकांना तुम्ही कधी जातीमध्ये विष पेरत नाही आणि विष पेरलं तर तुम्हाला सांगतो मिटवण्याचं काम करता, म्हणून मराठा समाजाचा एक बांधव म्हणून कर्तव्य समजतो, तुमचा दुधाने आम्ही अभिषेक करतो। असंच तुम्ही मराठा ओबीसी मराठा धनगर वाद होऊ नये यासाठी प्रयत्न कराव, एवढं मी बोलून थांबतो। खरं बघायला गेलं तर मी हे अभिषेक माझ्या आयुष्यातला पहिला दुधाभिषेक आहे। एक प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला ह्याच्यापेक्षा मोठी पावती द्यायची गरज नाही। त्याच्यामुळे मी महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या मराठा समाज बांधवाचे मी माझ्याकडनं आभार व्यक्त करतो। मी एवढी टीका करून सुद्धा तुम्ही माझ्याबद्दल एवढं प्रेम व्यक्त करताय, हे महाराष्ट्रात दुसरा कुठलाच समाज मोठापणा करू शकत नाही। ते फक्त माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यानं मराठा समाजाकडनं शिकावं, एवढीच मी महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या समाज बांधवांना कळकळी विनंती करतो। आणि इथून पुढे सुद्धा मराठा धनगर किंवा मराठा ओबीसी वाद होऊ नये म्हणून मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करीत राहील आणि वेळेप्रसंगी मला जीव जरी द्यायची वेळ आली तरी मागं पुढे बघणार नाही, कारण ही शिकवण छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांनी आम्हाला दिली आहे। त्यांचा वसा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम हा पवन करवर करेल, हा शब्द तुम्हाला इथं मी एक धनगर समाजाच्या वतीनं देतो। जय मल्हार, जय शिवराय।